आज मी तुम्हाला दाखवणार आहे केटो पालक पनीर भुर्जी। त्यासाठी लागणारं साहित्य आहे पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे, ग्रेटेड पनीर, कांदा, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 1 चमचा तेल, बटर थोडं जास्त घ्यायचं आहे आणि ऑल द स्पाइसेस। त्याच्यात लाल मिरची पावडर, हळद, करी पावडर, गरम मसाला, मीठ, धणे जिरे पूड। रेसिपीला सुरुवात करूया। तेल गरम करत ठेवलेलं आहे, आता बटर टाकू। बटर मेल्ट होईपर्यंत थांबायचं आहे। आलं लसूण पेस्ट, हलकसं परतून चिमूटभर हिंग, त्यात बारीक चिरलेला कांदा, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। कांदा हलका गुलाबी झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा हळद, छोटा 1 चमचा धणे पूड, जिरे पूड, करी पावडर आणि 1 चमचा लाल तिखट व्यवस्थित मिक्स करून चिरलेला पालक घालायचा आहे। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊया। झाकण काढून पाहूया। मीठ घालायचं आहे, मीठ थोडं कमीच घालायचं आहे। व्यवस्थित परतून अजून 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचे। पालक शिजलेला आहे, आता 1 चमचा गरम मसाला घालून मिक्स करूया।
ग्रेटेड पनीर घालायचं आहे. लो टू मीडियम हीटवर 4 ते 5 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ड्राय करून घ्यायचं आहे. तेल सुटायला लागलेलं आहे. तुम्हाला जर अजून ड्राय हवं असेल तर अजून थोडा वेळ परतायची आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. तयार आहे प्युअर व्हेज केटो पालक पनीर भुर्जी. ह्या भुर्जीसोबत खाण्यासाठी मी केटो डोसा आणि केटो नान ह्या 2 रेसिपीज केल्या आहेत. त्या तुम्ही प्लीज चेक करा.